Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. रेस्ट्रिक्शन असतात तरी असताना सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करून आम्ही आयज हांगा श्री कपिलेश्वर देवस्थानात हो उत्सव मनयलो. गिमणा रामचंद्र देवस्थान इथे रामनवमी उत्सव हा मोठ्या प्रमाणात मनवला जातो. पण यंदा कोविडचे निर्बंध लागू असल्या कारणाने बरेचसे कार्यक्रम आम्ही कमी केलेले आहेत. यद्यपि फक्त जे धार्मिक विधी कार्यक्रम आहेत ते तेवढेच आपण इथे करत आहोत. पृथ्वी ब्रह्मापाशी जाय नीती वाहे तोय सांगत से नीती वाहे तोय सांगत से स्वरूपाने पृथ्वी ब्रह्मापाशी जाय. तिथेच आपले प्राण सोडले. राजा आपल्या नगरीमध्ये परतला आणि घडलेला सर्व वृत्तांत गुरु वशिष्ठांना सांगितला. सज्जन हो, त्याने राजाला शाप दिला होता, तू पुत्र पुत्र करीत मरशील. म्हणजे आता दशरथाला पुत्र होणार एवढे तर नक्की होते.